बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे। विषारी कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे। नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय। किडनी निकामी झाल्याने 18 वर्षांच्या चिमुकलीचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय। मध्य प्रदेशातील मुलीवर नागपुरात उपचार सुरू होते। धानी डेहरिया या 18 महिन्याच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय। धानी डेहरियाच्या मृत्यूनंतर कफ सिरपमुळे एकूण नागपुरात उपचारादरम्यान मृत्यू संख्या ही आता 10 वर पोहोचलेली आहे। अतिशय महत्त्वाची बातमी आणि धक्कादायक बातमी, विषारी कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू झालाय। नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारादरम्यान हा मृत्यू झाला असल्याचं कळतंय।